राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. आजच नरेश मस्के यांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे महायुतीकडून. ठाण्यातून नरेश मस्के हे महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि आता नरेश मस्के हे राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण बघतो आहोत दादरच्या शिवाजी पार्क मधल्या राज ठाकरे यांच्या निवासस्थानाची ही दृश्य आहेत. ठाण्याचे महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार नरेश मस्के हे आता राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. राज ठाकरे हे महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार असं यापूर्वीच जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच श्रीकांत शिंदे हे देखील राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे गटाचे दोन उमेदवार श्रीकांत शिंदे जे कल्याणमधून उमेदवारी ज्यांची घोषित करण्यात आलेली आहे आणि दुसरे उमेदवार ठाण्याचे नरेश मस्के हे आता राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल झाले आहेत. अर्थातच राज ठाकरे हे महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी त्यांच्या सभा होतील. आज सकाळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील ही माहिती दिलेली आहे. आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग सध्या आपल्या सोबत आहेत. विनायक, दोन महत्वाचे उमेदवार शिंदे गटाचे पोहोचलेले आहेत राज ठाकरेंकडे, नेमकं कारण काय आहे? राज ठाकरे या दोन्ही उमेदवारांचा प्रचार करणार का? भाजप मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही सदिच्छा भेट जी आहे ते बोललं जात आहे. नरेश मस्के आणि श्रीकांत शिंदे हे महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यामुळे ही भेट जी आहे त्याच अनुषंगाने बोलली जाते. कुठेतरी पाठिंबा जाहीर मिळावा यासाठी हे दोन्ही उमेदवार जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि सदिच्छा भेट कर्टसी भेट जी आहे तिला म्हणतात तशी भेट जी आहे ती असल्याची माहिती सध्या मिळते. ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर ठाणे आणि कल्याण डोंबिवली या ठिकाणी मनसेचं प्राबल्य जे आहे ते अधिक आहे आणि त्यामुळे मनसेची मदत जी आहे ती या दोन्ही लोकसभा मतदारसंघात मिळू शकते आणि त्यामुळे ही भेट जी आहे त्यांनी भेटीसाठी हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. विनायक, नक्की आपण बघतो आहोत की सदिच्छा भेट आहे नरेश मस्के आणि सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचले आहेत. या भेटीला एक महत्वाचं असा एक कोणा आपण बघू शकतो कारण राज ठाकरेंनी यापूर्वीच जाहीर केलेला आहे की ते महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहेत. त्याच्यामुळे ही सदिच्छा भेट तर आहेतच, मात्र महायुतीच्या या दोन उमेदवारांचा प्रचार करणार का यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. या व्यतिरिक्त आणखी कोणकोणते उमेदवार शिवतीर्थावर पोहोचणार आहेत त्याची काही माहिती मिळालेली आहे का? विशेषतः शिंदे गटाचे उमेदवार पोहोचत आहेत का? मनश्री, शिंदे गटाचे हे दोन उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्याचनंतर आपण जर पाहतो ईशान्य मुंबईचे भाजपचे उमेदवार मिहिर कोटेजा हे सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे राज ठाकरेंची भेट जी आहे ते प्रत्येक उमेदवार मुंबई किंवा आसपासच्या परिसरातले घेत आहेत. साहजिकच आहे राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलाय, परंतु एक सदिच्छा भेट घेणं गरजेचं आहे. पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्याची भेट महत्वाची असते आणि त्या त्या मतदारसंघात मनसेचं जिथं जिथं प्राबल्य आहे ती मदत जी आहे ती त्या उमेदवाराला मिळू शकते आणि त्यामुळेच ह्या भेटीगाठीचं सत्र जे आहे ते सध्या सुरू असले पाहायला मिळत. त्याच्यामुळे मिहिर कोटेच्या हे देखील महायुतीचे उमेदवार आता दाखल झालेले आहेत. राज ठाकरे यांच्या भेटीसाठी नरेश मस्के, श्रीकांत शिंदे आणि मिहिर कोटेच्या हे राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी राहुल शेवाळे यांनी देखील शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली होती. ज्यामुळे महायुतीच्या उमेदवारांच्या मतदारसंघांमध्ये राज ठाकरे यांच्या सभा कशा नियोजित करायच्या या संदर्भात मनसेच्या पदाधिकाऱ्यांची एक छोटेखानी बैठक देखील झाली होती. तसं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे.